आणि बातमी कोल्हापुरातून आहे. कोल्हापूरमध्ये पंचगंगेच्या पाणी पातळीमध्ये आता वाढ झाली आहे. सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. शिवाजी पूल ते गंगा वेशकडे जाणाऱ्या रस्त्यावर सध्या पाणी साचलंय. रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. कोल्हापुरातील 84 बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत आणि पाण्याखाली गेलेल्या बंधाऱ्यांवरील वाहतूक अन्य मार्गानं वळवण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी भूषण पाटील आपल्यासोबत आहेत. भूषण, सध्या पंचगंगेच्या नदीमध्ये पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे, काय अधिक माहिती? कोल्हापूर शहर आणि परिसरामध्ये पावसानं आता काहीशी उसंत घेतली असली तरी पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ आहे ती कायम असल्याचं पाहायला मिळते. पंचगंगा नदीची पाणी पातळी आता काही तासामध्ये इशारा पातळीवर जाणार आहे आणि आपण ही दृश्य बघू शकतो. पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढल्यानंतर घाटावरची जी काही छोटी दुकानं होती ती आता पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत आणि त्यानंतर आता हे पाणी रस्त्यावर देखील यायला सुरुवात झालेली आहे. हा रस्ता शिवाजी पूल ते गंगावेशकडे जाणारा रस्ता आहे आणि या रस्त्यावर आता मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे. परिणामी हा रस्ता जो आहे तो आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. अन्य मार्गाने या सगळ्या रस्त्याची वाहतूक आहे ती वळवण्यात आली आहे. अशाच पद्धतीनं जर पाऊस पडत राहिला आणि जर या पाणी पातळीमध्ये वाढ होत राहिली तर शहरातल्या देखील काही सखल भागामध्ये पाणी शिरायला सुरुवात होणार आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रशासन देखील अलर्ट मोडवर राहिलं आहे. प्रशासनानं 30 अधिक निवारा केंद्र कोल्हापूर शहराच्या हद्दीमध्ये तयार केलेले आहेत ज्या ठिकाणी नागरिकांचं स्थलांतर आहे ते केलं जाणार आहे. सध्या कोल्हापूर शहर आणि परिसरामध्ये पावसाची उसंत आहे मात्र धरण क्षेत्रात अजूनही दमदार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात धरणातील पाणी देखील या नद्यांमध्ये. भूषण, त्यामुळे कोल्हापूरकरांनी देखील काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद या माहितीसाठी.